विद्यार्थी मित्रांनो, जागतिक मृदा दिन 5 डिसेंबर मृदा संवर्धनासाठी प्रयत्न करणे हा त्यामागचा हेतू. 5 डिसेंबर हा दिवस जागतिक मृदा दिन म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मृदेची सुपीकता कमी होण्याची कारणे. मृदा म्हणजे माती आणि मातीची सुपीकता केव्हा कमी होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मृदेचा सामो म्हणजे pH 6पेक्षा कमी किंवा 8पेक्षा जेव्हा जास्त होते तेव्हा मृदेचा सुपीकता किंवा मातीची सुपीकता कमी होऊ शकते. सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण कमी झाल्यास मातीची सुपीकता कमी होते. जमिनीतील पाण्याचा निचरा न होणे म्हणजे पाणी त्यातच साचून राहणे, त्यामुळे सुद्धा मातीची सुपीकता, मृदेची सुपीकता कमी होऊ शकते. सतत एकच पीक घेत राहणे, त्यामुळे सुद्धा मातीची सुपीकता म्हणजेच मृदेची सुपीकता कमी होऊ शकते. खाऱ्या पाण्याचा सतत वापर, काही ठिकाणी अत्यंत खारे पाणी असते आणि त्याचा सतत वापर झाल्यामुळे मातीची जी सुपीकता आहे, कसदारपणा आहे तो कमी होतो. त्यानंतर रासायनिक खते व कीटकनाशके यांचा अतिवापर. विद्यार्थी मित्रांनो, आजकाल आपण पाहतो की पिके जास्त घेण्याच्या नादामध्ये किंवा उत्पन्न वाढण्याच्या नादामध्ये अनेक शेतकरी रासायनिक खतांचा व कीटकनाशकांचा अतिवापर करतात, परंतु त्यामुळे मातीची किंवा मृदेची सुपीकता कमी होते. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपण काय करायला पाहिजे तर ते आता पाहूया. रासायनिक खते अधिक प्रमाणात वापरल्यास मातीचा पोत बिघडतो आणि ती जमीन पेरणीयोग्य राहत नाही. जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी पिकांची आलटापालट करावी लागते. उदाहरणार्थ, गव्हाचे पीक काढल्यावर जमिनीचा कस कमी होतो. त्यानंतर भुईमूग, मूग, मटकी, वाटाणा, तूर, हरभरा, सोयाबीन यासारखी पिके घ्यावी. यामुळे जमिनीचा कमी झालेला कस भरून निघतो. सांगायचं कारण हे की आजकाल एकच एक पीक घेण्यामुळे मृदेची सुपीकता कमी होत आहे आणि ती कमी झाल्यामुळे उत्पन्नामध्ये सुद्धा घट येत आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पिकांची अदलाबदल करणे, एकच एक पीक न घेणे हा त्याच्यावरचा एक उत्तम उपाय आहे. आणि म्हणून मृदेची सुपीकता वाढवण्यासाठी ही साधी आणि सोपी गोष्ट आपल्याला करता येईल. आणि 5 डिसेंबर हा जागतिक मृदा दिन साजरा करण्यामागे मृदा संवर्धन हा एकच हेतू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला